10 वर्षापूर्वी मला वाटतं पहिला प्रयोग सावंतवाडीमध्ये हाऊसफुल झाला आणि तो शुभारंभाचा प्रयोग होता. आणि त्याच्यानंतर हा प्रवास सुरू झाला. एका सिंधुदुर्ग जिल्ह्यातून काही कलाकारांचा संच घेऊन ही 100 प्रयोगापर्यंतची जी हे आहे, जो प्रवास आहे, तो प्रवास फार आनंददायी आहे. छत्रपती संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा म्हणजे एकतर तो खूप सेन्सिटिव्ह विषय आहे लोकांसाठी, आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांनी तर ह्या संहितेला अगदी न्यायच दिला. म्हणजे कोणी अगदी सहज त्यांचंच नाव घेतं की इथे ओशाळा मृत्यू संभाजी महाराज काशीनाथ घाणेकर, आणि त्यांनी एवढी जिवंत व्यक्तिरेखा उभी केलेली प्रेक्षकांच्या मनात. आणि त्याला आपण कुठेतरी माझ्यासमोर ते आव्हान होतं कलाकार म्हणून. जे काही येतं हे प्रेक्षकांकडनं हे सगळं राजांचं आहे, महाराजांचं आहे, आम्ही फक्त निमित्त आहोत. अगदी नम्रपणे आपण या भूमिकेची सेवा करायची आहे, यापेक्षा वेगळी भावना आमची नसतेच. त्यांनी स्टेजच्या इथे खाली चप्पल काढल्या. कुणीतरी त्यांना सांगितलं चप्पल चालतील, तुम्ही वर या. त्यांनी सांगितलं की नाही, म्हणाले आम्ही महाराज आणि महाराणींना भेटायला चाललोय, आम्ही चप्पल घालू शकत नाही. तर ह्या भावना असतात प्रेक्षकांच्या आपल्याकडे, त्यामुळे आपली जबाबदारी वाढते. त्या अशाच एक होत्या, त्या आल्या आणि त्यानंतर त्यांना रडू आवरत नव्हतं. म्हणजे मग त्यांना जवळ घेऊन त्यांचं सांत्वन करावं लागलं. त्यांनी आपली म्हणजे काय एवढं रडू आलं. शेवटचा जो प्रसंग आहे कैदेतला, की जिथे महाराज कैदेत पडलेले आहेत आणि तिथे भासामध्ये येसूबाई साहेब त्यांना भेटायला येतात, आणि त्या दोघांमधलं जे वैयक्तिक संभाषण आहे, तर ते संभाषण खरंच कुठेतरी अगदी हृदय हिलावून टाकणारं संभाषण आहे. छत्रपतींचा जर प्रेरणादायी इतिहास जर आपण अनुभवला आणि त्याची जर अनुभूती घेतली, तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की सुसाईड करण्यासारखे टोकाचे विचार आपल्या युवा पिढीकडे येणार नाही. 42 दिवस संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. ते जो तो प्रेरणादायी जो इतिहास आहे, तो जर आपण अनुभवला, तो जर आपण वाचला, तर अगदी आपण क्षुल्लक गोष्टीसाठी आपण जीवन संपवतो, याला काय अर्थ आहे? एक प्रयोग होता आमचा, आणि त्याचं तयारी चालू असताना अगदी म्हणजे आता प्रयोग सुरू होणार आहे, आणि त्या दरम्यान मला एक फोन आला पुण्याच्या प्रयोगाच्या आधी की तुमचा हा प्रयोग आहे, तर हा प्रयोग आम्ही बंद पाडणार. आम्ही म्हणजे अशा शब्दात होतात ते मला फोन की आम्ही राडा करणार आहोत. आम्ही ह्या भूमिका साकारतो आहोत की आम्ही हा इतिहास मांडलेला आहे. याचा अर्थ असा नव्हे की आम्ही कोणीतरी मोठे आहोत, कारण आम्ही त्या महाराजांच्या प्रती खूप छोटी माणसं आहोत. पण आम्ही एक प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. कधीतरी कुठेतरी आमच्या वागण्यातनं सुद्धा शेवटी आम्ही माणूस आहोत. त्यामुळे मी आधीच सांगतोय की आम्ही ती व्यक्तिरेखा जगत नाही आहोत, फक्त ती व्यक्तिरेखा आमच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. छत्रपती संभाजी महाराज नाव घेताच जाज्वल्य इतिहास आपल्या डोळ्यांसमोर उभा राहतो. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर ज्यांनी स्वराज्य उभा करण्यासाठी घेतलेली मेहनत, त्यांचं शौर्य आणि औरंगजेबानं केलेले अत्याचार, दिलेलं बलिदान इतिहासाच्या पानांमध्ये काहीसं दुर्लक्षितच राहिलं. मात्र मागच्या अनेक वर्षात त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे चित्रपट, नाटक, मालिका आल्या. काही वादाच्या भोवऱ्यात सापडल्या, तर काही लोकांच्या पसंतीस उतरल्या. अनेक समज गैरसमज जसे इतिहासाच्या दाखल्यात आहेत, तसेच ते यातूनही पाहायला मिळालं. याला अपवाद ठरलंय शिवगणेश प्रोडक्शन सिंधुदुर्ग मुंबई निर्मित, गणेश ठाकूर दिग्दर्शित, मातृभूमी शिक्षण संस्था संचलित इथं ओशाळला मृत्यू या नाटकानं मात्र इतिहास रचलाय. आज त्यांच्या प्रयोगाचा 14 मे रोजी 100वा प्रयोग होतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत मुंबईतील मीरा भाईंदर इथं हा प्रयोग होतोय. 100वा प्रयोग शंभू राजांची जयंती आणि गणेश ठाकूर लिखित नरसिंह शिवराय या आणखीन एका नाट्यसंहितेचं प्रकाशन सोहळा असा योगायोग जुळून आलाय. या सगळ्या प्रवासाबाबत स्वतः छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारणारे अभिनेते, दिग्दर्शक गणेश ठाकूर आणि महाराणी येसूबाई यांची भूमिका साकारणारे मातृभूमी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सोनल लेले यांच्याशी संवाद साधणार आहोत. तुमचं दोघांचंही खूप खूप स्वागत आणि अभिनंदन सुद्धा. आज 100वा प्रयोग होणार आहे 14 मेला. पण त्यापूर्वी म्हणजे एवढा प्रवास गेल्या 10 वर्षांपासूनचा आम्ही बघतोय. एक मोठी तुम्ही जबाबदारी घेऊन पुढे जाताय आणि एक इतिहास तुम्ही या निमित्तानं रचलाय. 100वा प्रयोग होतोय. काय भूमिका आहे? मी सुरुवात सरांपासून करेन. नमस्कार. खरोखर आपण जसं म्हणालात तसा हा इतिहासच घडलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची लाडकी दैवत आहेत आणि त्याबद्दल निष्ठा आणि प्रेम हे तर आमचं आहेच. पण
जेव्हा हा प्रवास सुरू झाला 10 वर्षापूर्वी, मला वाटतं पहिला प्रयोग सावंतवाडीमध्ये हाऊसफुल झाला आणि तो शुभारंभाचा प्रयोग होता. आणि त्याच्यानंतर हा प्रवास सुरू झाला. एका सिंधुदुर्ग जिल्ह्यातून काही कलाकारांचा संच घेऊन ही 100 प्रयोगापर्यंतची जी हे आहे, जो प्रवास आहे, तो प्रवास फार आनंददायी आहे. प्रवासामध्ये त्रास होते, काही अडचणी पण होत्या, पण त्या सगळ्या अडचणीवरती मात करत आम्ही आज 100व्या प्रयोगाकडे आलेलो आहोत. खूप खूप समाधान वाटतं आहे, खूप आनंद होतो या क्षणाचा. कारण नाट्यक्षेत्रामध्ये 100 गाठणं, एकाच नाटकाने 100व्या प्रयोगापर्यंत जाणं हे खूप मोठं मानलं जातं. आणि त्या यशापर्यंत माझी सर्व टीम तिथे पोचलेली आहे. आणि 14 तारीखला छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती दिवशी आपला हा 100वा प्रयोग होतो. निश्चित खूप आनंदाचा क्षण आहे. मॅडम, हाच प्रश्न तुम्हाला सुद्धा आहे. जसं आपण बघतोय की छत्रपती संभाजी महाराजांचं कार्य, शौर्य यामध्ये तेवढीच महत्त्वाची भूमिका होती ती महाराणी येसूबाई यांची. आणि तशीच तुम्ही आज ते एक भूमिका तुम्ही साकारताय, पण त्या पलीकडे सुद्धा एक जबाबदारी म्हणून तुम्ही निभावत आहात. तर या माध्यमातून 100वा प्रयोग काय भावना आहे? 100व्या प्रयोगाचा खूप खूप मनाला आनंद होतोय. कारण प्रत्येक कलाकाराची जेव्हा एखाद्या नाटकामध्ये आपण भूमिका करतो किंवा एखादं प्रोडक्शन आपण सांभाळतो, त्यावेळी त्या पदावर असताना आपली एक जबाबदारी असते की आपल्या या टीमला सोबत घेऊन आपण अनेक प्रयोग करावेत. 100 हा पहिला टप्पा असतो की जिथपर्यंत पोहोचण्याचा आपण सगळेच जण मनामध्ये, किंवा आपलं एक स्वप्न असतं ते की हा टप्पा तरी किमान आपण गाठावा. तर तो टप्पा आता 14 मेला महाराजांच्या जयंती दिवशी येतोय, याचा प्रचंड आनंद आहे. आणि हे जे आयोजन आहे, मीरा भाईंदरला हा प्रयोग होतोय आणि त्याचं आयोजन मीरा भाईंदरचे डॉक्टर्स असोसिएशनतर्फे झालेलं आहे. त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे की तिथल्या डॉक्टर्स असोसिएशनने हे आयोजन करणं आणि त्याचबरोबर दिग्गजांची या प्रयोगाला उपस्थिती असणं हे खूप आनंददायी आहे. आणि महाराणी येसूबाईंची भूमिका साकारताना जेव्हा मला सरांनी पहिल्यांदा विचारलं होतं की तुम्ही महाराणी येसूबाईंची भूमिका कराल का, तर खरंच मनाला इतका आनंद झाला होता. कारण जसं सर म्हणाले की छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज ही आपली सगळ्यांचीच लाडकी दैवत आहेत. आणि लहानपणापासून इतिहासाचं एवढं अफाट वाचन केलेलं होतं की या सगळ्या भूमिका किंवा ही सगळी जी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जिजाबाई साहेब, महाराणी येसूबाई, या सगळ्या भूमिका मला वाटतं किंवा हे सगळं अगदी रक्तात भिनल्यासारखंच होतं. आणि जेव्हा मला पहिल्यांदा या भूमिकेसाठी विचारण्यात आलं त्यावेळी मला इतका आनंद झाला की जे इतकी वर्ष मनात साठवलेलं आहे त्याचं कुठेतरी नाट्यरूपाने तरी एक मूर्त स्वरूप आपल्याला साकारायला मिळेल, याचा खूप आनंद झाला. मी सरांना त्याबद्दल खूप धन्यवाद देते की त्यांनी मला ही भूमिका दिली. आणि आज 100व्या प्रयोगापर्यंत पोहोचताना महाराणी येसूबाईंच्या अनेक स्वभावाच्या पैलूंचा अभ्यास मला करता आला. आपण जनरली जेव्हा पुस्तकं वाचतो त्यावेळी एक कथा म्हणून वाचतो किंवा इतिहास म्हणून वाचतो, पण जेव्हा आपण एखादी भूमिका साकारतो तेव्हा मात्र वेगवेगळ्या कंगोऱ्यांचा अभ्यास आपल्याला करता येतो. आणि मला खरंच असं जाणवलं की महाराणी येसूबाई ही जी भूमिका आहे याच्यामध्ये किंवा त्यांच्याबद्दलचे अनेक कंगोरे उलगडणारं हे एकमेव नाटक आहे की ज्याच्यामध्ये प्राध्यापक वसंत कानेटकरांनी एकतर दर्जेदार संहिता आहेच आहे, म्हणजे अगदी अजरामर संहिता आहे. कारण डॉक्टर काशीनाथ घाणेकरांनी अजरामर केलेली भूमिका छत्रपती संभाजी महाराजांची, त्याचबरोबर आलमगीराची भूमिका प्रभाकर पणशीकरांनी अजरामर केलेली आहे. आणि त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या सुधा करमरकर यांनी ही भूमिका पहिल्यांदा येसूबाईंची भूमिका साकारली होती. आणि त्यानंतर जान्हवीताई पणशीकरांनी ही भूमिका 1000 प्रयोग केले. तर असं सगळं हे आपल्याला माहिती असताना ह्याचं बॅकग्राऊंड आपल्यासमोर एक आव्हान असतं की अरे या भूमिका त्यांनी अजरामर करून ठेवलेल्या आहेत आणि आपल्याकडूनही तोच प्रयत्न झाला पाहिजे की आपण कसं जास्तीत जास्त चांगली ही भूमिका करू. तर या सगळ्यामध्ये मग मला हळूहळू महाराणी येसूबाईंचे पैलू उलगडत गेले. जसे जसे उलगडत गेले तसं तसं मला वाटतं की माझ्या हातून ते सगळं स्टेजवरती मला साकारता आलं. आणि एक आपली कणखर साम्राज्ञीच म्हणूया आपण की जिला स्वराज्यामध्ये खरं तर जेव्हा एखादा राजा असतो त्यावेळी राणीला शिक्के कटारीचा मान नसतो, पण महाराणी येसूबाईंना स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या सुनबाईंना शिक्के कटारीचा मान दिला होता. म्हणजेच आपल्या स्वराज्यामध्ये महाराणी येसूबाईंचं केवढं मोठं स्नान होतं. तर हे अधोरेखित करताना आणि त्यांच्या वेगवेगळ्या
स्वभाव दर्शन या नाटकामध्ये होतं. कधी कणखर, कधी एकदम हळूवार, कधी हळव्या झालेल्या, संभाजी महाराजांसाठी कशा हळव्या होत आहेत, कधी त्यांना प्रेमाने दटावणाऱ्या, कधी कर्तव्याने दटावणाऱ्या, आणि सगळ्यांवरती एक वचक असणाऱ्या महाराणी येसूबाई. तेवढंच महत्वाचं म्हणजे त्यांची निर्णय क्षमता निर्णय क्षमता. आणि कसं आहे की महाराजांनी पारखलेली सुनबाई होती ती. बरोबर. म्हणजे जर छत्रपती शिवाजी महाराज एखाद्या व्यक्तीला पारखतायत आणि तिला शिक्के कट्यारेचा मान देत आहेत, म्हणजे निश्चितच त्या व्यक्तीमध्ये तशा पद्धतीचं हे असणार, म्हणजे ती कर्तृत्व पोटेन्शियल मोठं वेगळंच असतं. असणार, कर्तृत्व मोठंच असणार. याविषयी मला आणखीन जाणून घ्यायचंच आहे तुमच्याकडून, पण अजून थोडंसं आपण सुरुवातीपासून बोलूया. सर, मी तुमच्याकडे ज्यावेळी तुम्ही हा निर्णय घेतला की आता तुम्हाला एक नाटक तयार करायचं आहे, रंगभूमीवर आणायचं आहे, पण त्यासाठी तुम्ही निवड केली एका अशा विषयाची ज्यामध्ये कोणी हात घालायला बघत नाही, कारण अनेक समज आहेत, गैरसमज आहेत, वाद आहेत, त्यामुळे फार तो विषय दुर्लक्षित राहिला. अगदी इतिहासामध्ये सुद्धा त्यांच्यावर अन्यायच झाला म्हणूया आपण हा विषय हाताळताना, किंवा त्यानंतर सुद्धा रंगभूमीवर आल्यानंतर सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी आम्हाला दिसल्या, ते वाद अजूनही आपण त्याबद्दल चर्चा करतो. पण हा निर्णय तुम्ही घेतला, खरं तर हा धाडसीच निर्णय म्हणावा लागेल. काय त्यामागे उद्देश होता? आणि तुमच्या प्रश्नावरती मला एक आठवतंय, मी थोडासा आधी जातो. म्हणजे ह्या नाटकाच्या आधी मी शिवरत्न संभाजी या नाटकाचा एक महानाट्याचा प्रयोग केला होता. दुर्दैवाने त्या 10-12 प्रयोगानंतरच तो म्हणजे थांबवावं लागलं, कारण त्याला खर्चही अफाट होता. पण तो जो काळ होता, एक साधारण 15 वर्ष मागे, ज्यावेळी सोशल मीडिया सुद्धा तेवढं जनरेट झालं नव्हतं लोकांकडे, आता जसं आहे तसं नव्हतं, आणि त्या काळात छत्रपती संभाजी महाराजांवरती महानाट्य करणारा, मला वाटतं महाराष्ट्रात पहिलं महानाट्य माझं होतं. अर्थात त्याचा तेवढा प्रसार झाला नाही आणि मग ते थांबवलं. पण ते करत असताना मला काही प्रेक्षकांनी विचारलं, अरे तू संभाजी महाराजांचा काय पराक्रम दाखवणार आहेस? कारण जी जुनी काही नाटकं, आता जवळजवळ 108 नाटकांची पुस्तकं आहेत, त्या नाटकामध्ये महाराजांची व्यक्तिरेखा जी रंगवलेली आहे त्या विषयात आपण न गेलेलं बरं. पण अशा परिस्थितीमध्ये महाराजांचा महानाट्य घेऊन आपण करायचं, मग त्याच वेळी, कारण प्रचंड प्रेम ह्या व्यक्तींबद्दल माझ्या मनात आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज म्हणजे देवापेक्षाही मोठं असं, म्हणजे ते दिसलं की मला वेगळेच फिलिंग आहेत माझे त्यांच्याबद्दल. आणि मग हे आपण सगळ्यांच्या समोर आणायचं आहे. मग शिवरत्न संभाजी 200 कलाकारांना घेऊन 50 फूट उंचीचा हे करून इथे पोलीस परेड ग्राउंडला त्याचे प्रयोग सुद्धा झाले होते, आणि त्यात महाराणी येसूबाई मॅडमनी आमच्याकडे केलेले होते त्यावेळी. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं नाही, हा इथे थांबून उपयोगाचं नाही आहे, हे कुठेतरी आलं पाहिजे समाजासमोर. आणि प्रत्येक नाट्यसंस्था खर्चाचं निमित्त म्हणा किंवा आणखी बऱ्याच गोष्टी आहेत, ऐतिहासिक नाटक उभं करणं एवढं सामान्य गोष्ट नाही. मग त्या नाटकांकडे दुर्लक्षित करून मराठी रंगभूमीवर सुद्धा ही नाटकं बंद पडली सगळी, कारण त्याची कारणं काही वेगळी आहेत. आणि मग म्हटलं नाही, हे संभाजी महाराजांचं नाटक पुढे गेलं. पण मी इथे ओशाळा मृत्यू, कारण माझा आदर्शवत लेखक म्हणजे प्राध्यापक वसंत कानेटकर. मी असं म्हणतोय की त्यांच्यासारखं नाटक लिहिणारा दुसरा लेखकच नाही. मग ही संहिता होती, आणि मॅडम ज्यावेळी मॅडमचा ओळख झाली त्यावेळी म्हटलं ह्या संहितेला आणि या येसूबाईंना न्याय देणारी व्यक्ती आपल्याकडे आहे, ती म्हणजे डॉक्टर सोनल लेले. म्हणजे चला हा प्रवास आपण सुरू करूया. आणि अशाच ह्याच्यातनं मी दिग्दर्शनासाठीचा काही ग्रुप्सची नाटकं बसवायचो. त्या ग्रुपमधून मला काही कलाकार, जिथे मी पारखी नजरेनं ते पारखून कलाकार एकत्र केले, जिल्ह्यातील कलाकार आहेत, काही मुंबईवासी होते आणखी काय, आणि या सगळ्यांना मी एकत्र करून एक मोठ बांधली आणि संभाजी महाराजांचा इतिहास नाट्यरूपातून रंगमंचावर आणण्याचा धाडसी निर्णय घेतला. कारण तो धाडसीच म्हणावा लागेल, कारण त्यावेळचं 15-20 वर्षापूर्वीचं जरा वेगळं होतं आणि आत्ता फार वेगळं झालं आहे. आत्ता खूप लोकांना वाचन आलं आणखी काय, आणि त्याच्यामुळे लोकांचा आता व्ह्यू बदललेला आहे. बरं वाटतंय, समाधान वाटतंय, आणि आपण त्यात काहीतरी करू शकलो, महाराजांचा इतिहास पोचू शकलो, याचं समाधान आहे. नक्कीच. आता तुम्ही उल्लेख केला तो म्हणजे तुमच्या टीमचा. खरं तर जेव्हा आपण नाटक म्हणतो किंवा कुठलीही गोष्ट, ते टीमवर्क शिवाय शक्यच नसतं. पण ती गोष्ट तुम्ही फार अगदी बारकाईनं प्रत्येक कलाकाराला अगदी हिरा जसा आपण निवडावा तसं तुम्ही निवडलंय. मगाशी सुद्धा आपण बऱ्याच बोलत होतो, त्यावेळी सुद्धा तुमच्या बोलण्यातनं ते जाणवत होतं. त्या प्रत्येकाविषयी तुमच्या मनात किंवा
त्यांच्याविषयी तुमच्या मनात एक आदर आहे आदर आहे. आणि तो कलाकारांच्या बोलण्यातून सुद्धा मला जाणवत असतो. निश्चित. आता नाटक म्हटलं की जेव्हा ते सुरू असतं ते सगळं लाईव्ह असतं, Live. त्यामध्ये रिटेक हा प्रकार प्रकार अजिबात नसतो. नाही. त्यामुळे तेवढ्याच ताकदीचे कलाकार असणं ही फार गरजेचं आहे. खरं आहे. आणि हा विषय जसा आहे तो म्हणजे अर्थातच प्रत्येकाचं दैवत असलेले संभाजी महाराजांचा. त्यामुळे त्यांची निवड करताना तुमच्या नेमकं काय डोक्यात होतं? ही सगळी टीम कशी एकत्र आली? आता जसं तुम्ही उल्लेख केला की डॉक्टर सोनल लेले तुम्हाला कशा भेटल्या आणि तुम्ही कसं एकत्र काम सुरू केलं, तर इतरांबाबत सुद्धा तुम्ही काय सांगाल? नाही, इतरांबाबत आपण ज्यावेळी एक मोठं उद्दिष्ट ठेवून जातो त्यावेळी एक आपण तितक्यापुरता विचार करून नाही भागत. तो खूप खूप पुढे जाऊन विचार करावा लागतो आणि पुढेपर्यंत आपल्याला साथ देणारी माणसं, मुळात आधी कलाकार हा माझं असं वैयक्तिक मत आहे की कलाकार हा गुणसंपन्न असावा, तो गुणी असावा. कारण कलाकार आपला सिंधुदुर्ग जिल्हा तर कलाकारांची खाण असं म्हटलं जातं, पण कलाकाराकडे काही चांगले गुण असणं सुद्धा गरजेचं आहे. आणि तुम्ही जर म्हणत असाल तर तुमच्या माध्यमातून सांगेन की ही सगळी गुणी कलाकार आहेत. आणि काय कोण जाणे, कदाचित परमेश्वराची इच्छा असेल की ही सगळी माणसं या नाटकासाठी एकत्र आली. कोणीच असं नाही आहे माणूस की कुठे ॲटिट्यूड आहे. कारण हा प्रवास करत असताना मी मगाशी उल्लेख केला की पैशाचा सुद्धा हा मोठा विषय येतो. आणि या सगळ्या परिस्थितीतून जात असताना ह्या कलाकारांनी अतूट साथ दिलेली आहे मला की नाही, हे तुम्ही करताय ना, आपण करूया, आपण महाराजांसाठी करूया. तिथे त्यांनी कसलाही विचार केलेला नाही, त्यांनी वेळेचा विचार केला नाही, त्यांनी आपल्या मानधनाचा विचार केलेला नाही, कसलाच विचार न करता केवळ माझ्यावरती विश्वास ठेवून हा प्रवास पुढे सुरू झाला. खरं तर त्यांची माझ्यावरची निष्ठा, एक गुरु म्हणून माझ्यावरची जी निष्ठा आहे, त्यांचा माझ्यावर जो असलेला विश्वास आहे, त्यामुळेच मला हे शक्य झालंय. त्यामुळे खरं हे जे 100 प्रयोगाचं यश आहे हे माझ्या प्रत्येक कलाकाराचं आहे. तो तंत्रज्ञ असेल, कोणी असेल. आणि एक किस्सा सांगायचा म्हणजे काही माणसं, अरे तू पहिल्यापासून माझ्याबरोबर आहे, पहिल्या प्रयोगापासून माझ्याबरोबर आहे. अगदी मी तुम्हाला हेच विचारणार होती. म्हणजे असं असतं ना, आता मतभेद असतात, काही वाटतं की नाही हे मला पटत नाही आणि त्यामुळे त्यातलं रूपांतर वादात होतं बऱ्याचदा आणि फाटाफुटी होते. आणि एक यश आलं की थोडे बरेच आणखीन गोष्टी येतात. आता ते सगळं तुम्हाला माहितीच आहे. पण गेल्या 10 वर्षांपासून त्या सगळ्या माणसांना एकत्र ठेवणं, प्रत्येकाचा स्वभाव, त्यांचे मूड सांभाळून काम करत राहणं, हे कसं तुम्ही सगळं सांभाळलंय? नाही, खरं आहे. कारण नाटकाबाहेर काही वेगळी नाटकं असतात, नाटकाच्या मागे पण नाटकं असतात. पण ती नाटकं पारखून त्यांना योग्य ट्रीट करणं, आता तुम्ही म्हणताय तसं असेल, कदाचित माझं स्किल असेल ते. आणि तर त्यांनी पण मला सपोर्ट केलाय. बरोबर. कारण प्रत्येकाचे स्वभाव वेगळे होते, प्रत्येकाची कामं वेगळी होती, पण प्रत्येकाला त्याच्या स्वभावानुसार त्याला हँडल करून माझ्याबरोबर तू राहायचं आहेस, मला माहिती नाही, हे करायचं आहेस. आणि त्यांची पण म्हणजे त्यांचा विश्वास एवढा. मी एकच गोष्ट या ठिकाणी सांगेन, एका प्रयोग दरम्यान एक प्रयोगाचा किस्सा सांगतो. तिथे ना एक दिग्दर्शकावर कलाकाराचा विश्वास कसा असावा याचं उदाहरण. तर त्या प्रयोगाला ना शिवाजी महाराजांना हे चांदीचा पेला आणला जातो आणि त्या पेल्यातनं त्यांना पाणी दिलं जातं. मी तिथे बसताना तिथे कलाकार होता आणि नेमका दुर्दैवाने तो जो प्रॉपर्टीवाल्याने तो ग्लास तिथे ठेवलाच नाही आणि ती शोधते ग्लास कुठला. मग तिथे एक ह्याचा बुके होता सत्काराचा, चांदीच्या फॉईल पेपरला. मी त्या कलाकाराला म्हटलं, हे काप धर पटकन. त्या कलाकाराने मला विचारलं नाही, हे का कापायला सांगतात सर मला. मग त्याने ते कापलं. मी लगेच तो त्यांच्याकडे हा घ्या आणि तो सीन तिथे क्रिएट झाला. म्हणजे हा विश्वास आहे की दिग्दर्शकाने मला सांगितलं इथे उडी मारायची, मी मारणार आहे. त्याने हा नाही विचार केला की मी हे असं का, असं नाही. याच्यामुळे हे शक्य झालंय. ते दोघांचे म्हणजे टाळी एका हाताने वाजत नाही. त्यामुळे कलाकार आणि दिग्दर्शक आणि एक लीडर म्हणून ज्या काही गोष्टी आम्ही सांभाळत गेलो त्याचंच यश आज प्रत्येकाच्या पदरात पडलेलं आहे. 100व्या प्रयोगाकडे आपण गेलेलो आहोत. 99 प्रयोग काल आपले पूर्ण झालेत आणि आता 100वा प्रयोग होत आहे. बरोबर. पण एखाद्या व्यक्तिरेखेची अभ्यास करून तिची मांडणी करणं आणि रंगभूमीवर येणं हे फार महत्वाचं असतं. आणि तुम्ही दोघं जण अशा लोकांची किंवा अशी व्यक्तिमत्वांची भूमिका साकारतायत ज्यांच्या भूमिका अगोदर अनेक दिग्गजांनी साकारल्या होत्या. त्यामुळे एक दडपण असतं आणि कायमच एखाद्या कलाकाराची दुसऱ्या कलाकाराची कायम तुलना केली जाते. हे आपण वेळोवेळी बघत असतो. आता तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज साकारायचे आहेत, तर त्यावेळी तुम्ही कसा अभ्यास केला त्याचा आणि ज्यावेळी तुम्ही ती व्यक्तिरेखा त्या रंगमंचावर मांडता, त्या प्लॅटफॉर्मवर मांडता, त्यावेळी काय नेमकं असतं तुमच्या डोक्यात?
छत्रपती संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा म्हणजे एकतर तो खूप सेन्सिटिव्ह विषय आहे लोकांसाठी, आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांनी तर ह्या संहितेला अगदी न्यायच दिला. म्हणजे कोणी अगदी सहज त्यांचंच नाव घेतं, इथे शाळा मृत्यू संभाजी महाराज काशीनाथ घाणेकर, आणि त्यांनी ही एवढी जिवंत व्यक्तिरेखा उभी केलेली प्रेक्षकांच्या मनात, आणि त्याला आपण कुठेतरी माझ्यासमोर ते आव्हान होतं कलाकार म्हणून, ॲज अ दिग्दर्शक म्हणून, पण कलाकार म्हणून आव्हान होतं. पण त्यात खऱ्या अर्थाने अभ्यास, इतिहासाविषयीचा अभ्यास, आणि आमच्या मॅडमचा जो इतिहासाविषयी जो काही त्यांचा अभ्यास आहे त्याचा मला खूप फायदा झाला. कारण त्यांच्या सतत शिवशंभू विचार मंचांशी वगैरे त्यांचा जो कॉन्टॅक्ट होता, त्यामधून काही विचारांची देवाणघेवाण झाली. खरा इतिहास थोडक्यात म्हणजे काय नेमकं केलं पाहिजे. कारण कसं आहे, तत्कालीन त्यावेळची संहिता आपण वापरतो आहोत, त्या वेळच्या संहितेमध्ये काही असं काही तसं असं पण आहे, पण त्या कुठल्या गोष्टींना नेमकं एडिट करायचं आहे, त्या कुठल्या गोष्टी आपल्याला दाखवायच्या नाही आणि कुठल्या गोष्टी समोर आणायच्या आहेत, याचा योग्य अभ्यास म्हणजे मॅडमांचा अभ्यास, म्हणजे इतिहासाविषयीचा असलेला अभ्यास, आणि त्या व्यक्तिरेखेवरती असलेलं माझं प्रेम, आणि शिवाय छत्रपती संभाजी महाराज म्हणून जो काही मला जेवढं काही वाचता आलं, जेवढं काही मला म्हणजे विश्वास पाटील असतील, त्यांची संभाजी ही कादंबरी, दुसरी छावा, शिवाजी सावंत, ह्या लोकांनी जे काही मांडून ठेवलेलं आहे त्यावरती योग्य अभ्यास करून मी तो मांडण्याचा प्रयत्न केला. आणि अनेक दिग्गज कलाकारांनी सुद्धा हे, म्हणजे आत्ताच प्रसाद पंडितांनी मला हे दिली कमेंट दिली बेळगावच्या प्रयोगादरम्यान. प्रसाद पंडित ही फार मोठं व्यक्तिमत्व, आणि ते आमच्या प्रयोगाला संपूर्ण होतं. तर त्यांनी म्हटलं की मी प्रभाकर फणशीकरांचं आणि इथे काशीनाथ घाणेकरांचं सुद्धा नाटक बघितलं, पण मला इथे कुठेही कॉपी वाटली नाही. तुम्ही एका वेगळ्या पद्धतीने हे सगळं नाटक उभं केलं, हे तुमचं यश आहे. आणि खूप बरं वाटलं की एका दिग्गज कलाकारांनी त्या गोष्टीला ॲप्रिशिएट केलं, फार बरं वाटलं. आणि असा हा प्रवास होता. म्हणजे लगेचची ही प्रतिक्रिया होती, तुम्हाला प्रतिसाद होता तुमच्या या सगळ्या भूमिकांना. तसाच मॅडम मला तुम्हाला विचारायचं आहे, जेव्हा येसूबाई महाराणी तुम्ही जेव्हा साकारता, तुम्ही आता म्हणता की तुम्ही अभ्यास केला आहे, त्यांना वाचलेला आहे, पण तो करारी बाणा तिथं दाखवायचा असतो, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून तुम्हाला ते प्रेझेंट करायचं असतं तुमच्या प्रेक्षकांसमोर, आणि प्रेक्षकांची संख्या ही मोठी असते, त्यामुळे स्टेज पासून तिथल्या प्रत्येक लोकांपर्यंत तुमचं एक्सप्रेशन, तुमचं बोलणं, तुमचे आवाजातले चढ उतार, आणि त्यातून तुम्हाला ती येसूबाई त्यांच्यापर्यंत पोचवायच्या असतात. काय आव्हानं असतात त्यावेळी? एवढी मोठी भूमिका साकारताना आव्हान हे नक्कीच असतं, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कुठेही आपल्याकडून तिथे गालबोट लागता कामा नये, आणि त्याच पद्धतीने ती भूमिका उभी राहणं हेच सगळ्यात मोठं आव्हान असतं. तर आपला अभ्यास तर इतिहासाचा होता, वाचन माझं प्रचंड होतं शाळेत असल्यापासून, आणि मला असं वाटतं की प्रत्येक माणसामध्ये स्वभावताच हे काही गुण असतात. तर मला असं वाटतं की येसूबाईंची भूमिका साकारत असताना जे काही गरजेचे गुण होते ते थोडेफार गुण माझ्यामध्ये आहेत. म्हणजे थोडी निर्णय क्षमता असणं, किंवा आपण काही निर्णय घेऊन एखादी जबाबदारी पार पाडणं. तर मी एक शिक्षण संस्थेची अध्यक्ष आहे, एका शिशुविहारची संचालिका आहे, आणि त्यामुळे किंवा माझी स्वतःची प्रॅक्टिस पण आहे. तर या सगळ्या गोष्टी एकाच वेळी हँडल करत असताना जी निर्णय क्षमता लागते, किंवा आपल्याला वेगवेगळ्या भूमिका तिथेही पार पाडाव्या लागतात, तर त्यामुळे एक स्वभावताच एक गुण होताच माझ्याकडे तो. आणि मग आपली एक डोक्यामध्ये एक इमेज असते, महाराणी येसूबाई एकतर त्या लाडक्या सूनबाई आहेत, जिजाबाईंच्या सोबत राहिलेल्या आहेत, शिवाजी महाराजांच्या सोबत त्या राहिलेल्या आहेत, आणि संभाजी महाराज तर होतच होतं. पण मग त्या एवढ्या मोठी ज्यावेळी निर्णय घेण्याची वेळ आली त्यांच्यावरती, म्हणजे हा विचार मी केला त्याच्या मागे की आपला मुलगा खरा वारस असताना गादीचा, ज्यावेळी संभाजी महाराजांची अमानुष हत्या झाली, त्यावेळी एखाद्या पत्नीवरती केवढा मोठा प्रसंग गुदरलेला असतो की आपल्यापासून दूर अशा पद्धतीने त्यांची हत्या झाली आहे, आणि आता आपण इथे रायगडावरती एकटे आहोत, आणि काय निर्णय घेतला पाहिजे. तर महाराष्ट्राने खरंच त्या खूप उपकृत केलेलं आहे येसूबाईंनी आपल्या सगळ्यांना, की त्यामुळे आपलं स्वराज्य तरलं, जगलं, वाढलं. आणि मग मी हे हळूहळू बारकावे अभ्यासले येसूबाईंचे, की एखाद्या स्त्रीवरती हा प्रसंग आला आणि त्यावेळेला ती आपला मुलगा खरा वारसदार असताना सुद्धा आपल्या दिलेला मंचकारोहण किंवा राज्याभिषेक करवते स्वतः, आणि मग त्यांना सांगते की तुम्ही ताराराणी आणि रामराजे, तर यांना त्या सांगतात की तुम्ही इथून रायगड सोडा आणि
दुसरीकडे म्हणजे सही सलामत कुठेतरी तुम्ही आश्रय घ्या आणि इथलं सगळं मी सांभाळते. तर अशी भूमिका किंवा असं एक निर्णय घेणारी स्त्री कशी असेल की जी स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवेल, स्वतःच्या मुलाचा बाबतीतल्या गोष्टी बाजूला ठेवेल आणि आपल्या दिरांना राज्याभिषेक करून, म्हणजे त्यावेळी त्यांच्या समोर जसं जिजाऊंनी एक आपला मुलगा सुद्धा पणाला लावून जे स्वराज्य उभं करण्यासाठी, म्हणजे अवघ्या महाराष्ट्राची आई झाल्या जिजाऊ साहेब, फक्त शिवाजी महाराजांच्या आई नव्हत्या त्या, तर संपूर्ण आपल्या महाराष्ट्राची आई झाल्या. त्याचप्रमाणे येसूबाईंनी तीच कारकीर्द सांभाळत आपलं स्वराज्य जगवण्यासाठी स्वतः त्या औरंगजेबाच्या कैदेत सापडल्या. तर या गोष्टीचा अभ्यास करताना मला खूप जाणवलं की मग अशा मनाची स्त्री कशी असेल, ती किती कणखर असेल, ती किती निर्णयक्षम असेल. आणि तसा अभ्यास करून मग मी ती निर्णयक्षम आणि कणखर अशी येसूबाई मी उभी करण्याचा प्रयत्न केला आणि प्रेक्षकांना तो आवडतोय माझा प्रयत्न आणि याचं मला खूप समाधान संभाजी आहे. राजे म्हणजे जळता निखारा. हो, बरोबर. आणि एका मी वाचलंय की जिजाऊ सांगतात की हा जळता रसरशीत निखारा निखारा पदरात तुझ्या बांधलाय. पदरात बांधलेला आहे, मग तू कसं त्याला सांभाळशील. आणि म्हणजे खरोखर इतिहासामध्ये येसूबाई हे कॅरेक्टर फार मोठं आहे. तुम्ही दोघांनी ती पात्र अगदी जिवंत हो. केलेली आहेत. त्या सगळ्यासाठी तुमचं आधी विशेष कौतुक, तुमच्या कलाकारांचं, तुमच्या टीमचं कौतुक. नाही, खूप सांभाळावं बरोबर. लागतं. तुम्ही जे म्हणताय ना, म्हणजे आता राजांची भूमिका करायची तर स्टेजवरती आपलं पाऊल सुद्धा कसं पडलं पाहिजे ह्याच्यावरनं विचार सुरू होता. हा, आणि मी याला आपली body जोडून language पुढे मी कशी तुम्हाला असणार? विचारेन, याबद्दल आपण बोलूयाच, याबद्दल आम्हाला ऐकायचंच आहे तुमच्याकडून. पण वेशभूषा आणि नेपथ्य म्हणजे आजूबाजूचा परिसर सुद्धा तुम्हाला तिथं उभा करावा लागतो आणि तो अगदी तसाच वाटायला हवा. कारण आतापर्यंत आपण बघितलं, जेव्हा इतिहास येतो तेव्हा त्यांच्या वेशभूषेशी छेडछाड केली जाते, आजूबाजूच्या गोष्टींची छेडछाड केली जाते आणि कुठेतरी जो कनेक्ट असतो तो तुटून जातो. इतिहासाचा विपर्यास पण केला जातो. जेवढी आपली अभिनय जेवढा महत्वाचा असतो तेवढ्या या सुद्धा गोष्टी महत्वाच्या असतात. अगदी आपण जे शिवगंध. कोरतो किंवा शिवगंध असतो त्यावरून सुद्धा वाद आहेत, त्यावरून सुद्धा अनेकदा मतभेद निर्माण झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तुम्ही हे सगळं कसं जपलं तुमच्या या नाटकामध्ये? काही गोष्टी पारंपरिक आहेत, काही गोष्टी जे दिसत आलेल्या आहेत त्या अगदीच काही आपण त्याला चॅलेंज, म्हणजे आता जसं तिथे तारे तोडायची आवश्यकता नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही आता जेव्हा हे म्हणजे बॉडी लँग्वेज जसं वाचलंय की बाबा महाराज कसे असावेत, महाराज चालतायत कसे, महाराजांचा निर्णय कसा असेल, महाराज म्हणजे माझं असं म्हणणं आहे की महाराजांचं पाऊल सुद्धा पडताना ठाम असणार आहे ते. मग ते कुठेतरी चालताना सुद्धा त्यांची बॉडी कशी दिसली पाहिजे, हे काही ठोकठाळे आधीपासूनचे ठरलेले आहेत. त्याच्यातच आपण विचार करायचा, त्याच्यात जाऊन वेगळा विचार करायचा नाही, ह्या मताचा मी आहे. कारण इतिहास हा इतिहास आहे आणि तो तसाच्या तसाच आपल्या समोर येतो. मग त्याला चॅलेंज करू नये. आता तो काळ 400 वर्षापूर्वीचा काळ आहे, मग त्याचं नेपथ्य कसं असावं. मी स्वतः एक आर्टिस्ट असल्यामुळे, पोर्ट्रे आर्टिस्ट, मूर्तिकार तर मी आहेच, मग त्याचाही मला खूप फायदा झाला. कारण काही गोष्टी माझ्या डोक्यात होते ते वास्तवात उतरताना मला दुसऱ्याची आवश्यकता भासली नाही की ते जे असं आहे हे असे, म्हणजे त्यावेळी दालनं कशी असतील, त्या खिडक्यांचा आकार कसा असेल, ह्या सगळ्या गोष्टीवरती आम्ही विचार केलेला आहे. ॲक्च्युली मी आणि मॅडमनी तर तिथे रायगडावरती जाऊन सुद्धा किती लाकडाची कशी रचना असेल, काय असेल, ह्या गोष्टींवरती अभ्यास केलेला आहे. काही तज्ज्ञांची माहिती घेतलेली आहे, त्यांच्याकडनं काही पुरावे किंवा काही गोष्टी, हे असं नाही असं, आणि जसं जसं समोर आलं तसा तसा आम्ही त्याच्यामध्ये बदल करत गेलो. असं नाही की बाबा नाही, समोरून समजा एखादी व्यक्ती सांगते की हे असं आहे, असं माझं, मग त्याच्यावरती आम्ही विचार केला आणि त्या विचारातून मग ते पुढे आणण्याचा प्रयत्न केला. पण आता राहता राहिला कसा की जिरेटोप डोक्यावरती आहे, आमचे बऱ्याच ठिकाणी सत्कार होत असतात, पण काही बंधनं स्वतःवरती घातलेली आहे की महाराजांचा जिरेटोप म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे, त्याचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे. मग तो जरी मी परिधान केला असला तरी तो भूमिकेसाठी केलेला आहे. मग माझा सत्कार होतोय तेव्हा मी तो नाही घेणार, कारण त्या माणसाची तेवढी हे नाहीये की महाराजांच्या जिरेटोपाला त्यांनी सत्कार करा. आत्ताच एक माझ्याकडे प्रसंग आला की असा मला प्रसंग आला की महाराजांच्या भूमिकेचा तुम्ही सत्कार करा, मी करा. तर त्यावेळी मी याला सांगितलं की तुम्ही जिरेटोप उतरवा, तो जिरेटोप खाली म्हणजे ठेवा आणि त्याच्यानंतर मी तुमचा सत्कार करीन. मग त्या गोष्टी आम्ही पाळलेल्या आहेत. म्हणजे आम्ही जिरेटोप घालून कुठेतरी चर्चेला उभं राहणं ह्या गोष्टी टाळलेल्या आहेत.
नाटकाच्याच वेळी त्याचा उपयोग केलेला आहे. नाटक झाल्यानंतर त्याला मान सन्मानाने बाजूला ठेवलं जातं. ह्या गोष्टी आमच्या श्रद्धेच्या आहेत कदाचित ते, पण ह्या असल्या पाहिजे, कारण ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. आपण जरी ती भूमिका साकारत असलो आणि आपण जरी समाजापुढे हे ठेवत असलो तरी त्या गोष्टीचं पावित्र्य ठेवण्याची आपली जबाबदारी आहे असं मला वाटतं. कारण मी एक किस्सा सांगितला की बाबासाहेब पुरंदरे म्हणे रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकाच्या प्रयोगादरम्यान मध्ये उठून गेले, तर त्या व्यक्तिरेखी त्या भूमिकेत असलेल्या माणसाचं गैरवर्तन त्यांना दिसलं आणि ते उठून गेले. 4 दिवसांनी विचारलं बाबासाहेब तुम्ही का गेलात, तर त्यांनी हे उत्तर दिले. मग ते आपल्याकडून होऊ नये याची मी कसोशीने, म्हणजे ते वाचनात आल्यामुळे कसोशीने मी प्रयत्न करतो की नाही असं होता कामा. आणि फार महत्वाचं आहे, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी वाटतात, पण आपण एक आपल्याला बघत असतात लोक आणि आपलं अनुकरण करत असतात, त्यामुळे त्यावेळी तशा गोष्टींचं भान राखणं सुद्धा महत्वाचं ठरतं. या सगळ्या मॅडम आमच्या तुम्हाला सांगतो सेल्फी नाही, मॅडम सांगितलं सेल्फी घ्यायचा नाही, कोणीही असू दे सेल्फी. पहिल्याच शुभारंभाचा प्रयोग होता आमचा आणि एक तरुण मुलगी आली आणि संभाजी महाराज सगळ्यांचेच आवडते आहेत आणि ती सर ती भूमिका अगदी जिवंत साकारतात, त्यांच्याकडून तितका अभिनय होतो. त्यामुळे एक तरुण मुलगी आली आणि म्हणाली सर मला सेल्फी हवाय तुमचा. सरांच्याही लक्षात नाही आलं, पटकन तिने पटकन घेतला आणि मी तिथेच लगेच हे केलं. म्हणजे ह्या गोष्टी आपण फार बघणं गरजेचं असतं की नाही. आणि तिला आम्ही सांगितलं, निरोप दिला, हा फोटो कुठेही टाकायचा नाही, तो आधी तू डिलीट कर. त्यानंतर आजपर्यंत कधीही कोणालाही आम्ही असे सेल्फी देत नाही आम्ही, आणि सांगतो की समोरून फोटो काढा तुम्ही, सेल्फी देऊ नका. असाच एक किस्सा म्हणजे नाटकादरम्यान एका अमराठी माणसाने केला. म्हणजे प्रयोगाच्या दरम्यान मध्यंतराला आल्यानंतर सर माझी एक रिक्वेस्ट आहे, काय तर म्हणून तुम्ही जरा स्टेजवरती बसा तुमच्या सिंहासनावर. अमराठी माणूस मग कुठला हैदराबादचा माणूस. आणि ठीक आहे म्हटलं बसतो तुमची. आणि त्यांनी चक्क सगळ्या आपल्याकडे असतील नसतील त्या नोटा काढल्या आणि म्हणजे अक्षरशः माझ्या डोक्यावरनं खाली हे केलं. मी बसलोय तिथे, मला काहीही कल्पना नाही हा काय करेल असं, मला काही माहितीच नाही. माझ्या पुढे प्रश्न पडला असा, ते झालं, त्यांनी दंडवत घातला, तो गेला. माझ्या पुढे प्रश्न पडला असा की आता डोक्यावरती मस्तकावरती जिरेटोप आहे आणि हे पैसे आहेत. आपण तर पैशांना लक्ष्मी मानतो बरोबर, मग ते पैसे माझ्या सगळे पायाकडे सगळे पडलेले आहेत. जिरेटोप डोक्यावरती असताना ते पैसे एकत्र करणं तरी अवघड, आणि त्या पैशांचा उपवर्ग करून तिथून जाणं ते त्याच्यापेक्षाही अवघड. पेच प्रसंग फार. त्यावेळी मला माझे मित्र ऍडव्होकेट सोनू गोवस विंगेत होते आणि त्यांना माझी द्विधा समजली की काय करायचं आहे ते. आणि खरोखर त्या माणसाने येऊन ते सगळे पैसे तिथे गोळा केले. म्हणजे आपलं कधी कधी माणूस विचार करतो मी ऍडव्होकेट आहे, मी कसं असं पैसे कसं, पण असं, आणि हीच खरी संवेदनशील हे संबंध आणि ते संबंध माझ्या टीमचे, म्हणजे ते टीमची माणसांचे कसे संबंध आहेत ते बघा. त्यांनी पटकन ओळखलं की सरांना काय झालंय, सर काय आता द्विधा अडकलेत कुठे. कारण पैशाचा उपमर्द करणं योग्य नाही आणि पैसा गोळा करणं महाराजांच्या जिरेटोपात हेही योग्य नाही. आम्हाला असे आणखीन किस्से तुमच्याकडून ऐकायचे आहेत, म्हणजे अगदी फॅन असतात. आणि तुम्ही तर जसं आपण पुन्हा मी त्याचा उल्लेख करते की तुम्ही ती पात्र जिवंत करतायत. असं वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांनाच मी बघते की काय, येसुबाई महाराणींनाच मी अनुभवते की काय. तर त्यामुळे एक कनेक्ट निर्माण झालेला असतो, एक आपुलकी निर्माण झालेली असते आणि वेडे असतात अक्षरशः प्रेक्षक त्या सगळ्यासाठी. तर तुमच्या बाबत असं काही घडलंय का, ते प्रेम तुम्हाला अनुभवायला मिळालंय का, आणि त्यातून असं झालं की आता आपण यावर काय रिॲक्ट व्हायचं अशी परिस्थिती निर्माण झाली का? हो नाही, बऱ्याच वेळा असे प्रसंग झालेले आहेत नाटकात. म्हणजे आणखीन एक किस्सा इचलकरंजीच्या प्रयोगामध्ये महाजन गुरुजी सो त्यांचं वय जवळजवळ 85 वय आहे आणि शिवप्रतिष्ठानचे ते मुख्य माणूस आहेत आणि भिडे गुरुजींच्या नंतर त्यांचंच नाव घेतलं जातं आणि ते त्या प्रयोगाला होते. प्रयोग संपल्यानंतर माझ्यावरती प्रयोग संपल्यानंतर ते आले आणि डायरेक्ट त्यांनी अगदी साष्टांग दंडवत घातलं. आता एवढ्या मोठ्या व्यक्तीचा दंडवत घ्यायचा म्हणजे कसा घ्यायचा नमस्कार तो, तेव्हा सुद्धा हीच परिस्थिती. कारण मला कोणीतरी सांगितलेलं की जिरेटोप आहे जोपर्यंत मस्तकावर तो झुकवायचा नाही. तुम्हाला नमस्कार कोणाला करायचा असेल तर तो जिरेटोप बाजूला ठेवा आणि मग नमस्कार करा. त्यावेळेस असाच प्रसंग आला की कसं ह्या व्यक्तीला मी हे करू. म्हणजे मग आम्ही फक्त एकच भावना ठेवतो की देवा जे काही येतंय हे
प्रेक्षकांकडनं, हे सगळं राजांचं आहे, महाराजांचं आहे. आम्ही फक्त निमित्त आहोत. अगदी नम्रपणे आपण या भूमिकेची सेवा करायची आहे, यापेक्षा वेगळी भावना आमची नसतेच. तुमच्याकडून हे किस्से मला हवे. हो, पिंपरी चिंचवडच्या प्रयोगात सुद्धा म्हणजे आता महाराणी येसूबाईंना आपण कोणीच पाहिलेलं नाही, पण काही प्रेक्षक होते ते नंतर आले आणि अक्षरशः दोन म्हणजे एक कपल होतं, नवरा बायको, त्यांनी स्टेजच्या इथे खाली चप्पल काढल्या. कोणीतरी त्यांना सांगितलं चप्पल चालतील, तुम्ही वर या. त्यांनी सांगितलं की नाही, म्हणाले आम्ही महाराज आणि महाराणींना भेटायला चाललोय, आम्ही चप्पल घालू शकत नाही. तर ह्या भावना असतात प्रेक्षकांच्या आपल्याकडे, त्यामुळे आपली जबाबदारी वाढते. आणि तिथेच मला प्रेक्षकांनी असं सांगितलं की म्हणजे विचारायला आले ते की खूप सुंदर कौतुक केलं आधी सगळं, की अप्रतिम भूमिका, आणि मॅडम आपलं नाव काय आहे. मी सांगितलं डॉक्टर सोनल लेले. ते म्हणाले आम्हाला नाही माहिती तुम्ही डॉक्टर लेले की काय, आम्ही नाही लक्षात ठेवणार तुमचं नाव आडनाव, पण आम्ही तुम्हाला महाराणी येसूबाई म्हणून आम्ही लक्षात ठेवू, आम्ही तुम्हाला येसूबाईच म्हणू. तर अर्थात महाराणी येसूबाई तर वेगळंच तेज होतं त्यांचं, आपण फक्त एक माध्यम आहोत. पण असं म्हटल्यानंतर जो एक कलाकाराला जो आनंद मिळतो, ते समाधान, ते आनंद खूप मिळतो अशा वेळेला. बाबतीत फारच वेगळं झालं. इव्हन प्रयोगांच्या नंतर, प्रयोग संपल्यानंतर अगदी वयस्कर व्यक्ती म्हणजे 70, 80, 90ला आलेले व्यक्ती ज्यावेळी आमच्या दोघांना मुजरा करतात, नमस्कार करतात, छोटी मुलं तर करतातच, पण अशा ज्येष्ठ व्यक्ती ज्यावेळी आपल्याला नमस्कार करतात त्यावेळी खूप भारावून जायला होतं. आणि पण त्यावेळी मनात आमच्या हीच भावना असते की हा नमस्कार महाराणी येसूबाईंना आहे, महाराजांना आहे, आम्ही फक्त तो तिथेपर्यंत पोहोचू. आमची प्रॉपर्टी असते. आमच्या तलवारीवर असताना एका खेळच्या प्रयोगादरम्यान एक प्रेक्षक आमच्या प्रॉपर्टीवाल्यांना म्हणा की ती महाराजांनी वापरलेली तलवार आहे. मी भूमिका करतोय, ती महाराजांनी वापरलेली तलवार आहे, ती अशी नका ठेवू, आम्ही ती बघू शकत नाही. अशा लोकांच्या भावना आहेत. आणि तुमचं निरीक्षण होत असतं, निरीक्षण किती होत असतं. तर तो म्हणाला नाही, तलवार मी इथे बघू शकत नाही अशी ठेवलेली, तिला एक वेगळी केस कारण ठेवा. ऍक्च्युली ती काय मीच वापरलेली आहे, म्हणजे एका कलाकाराने वापरलेली आहे. पण लोकांच्या भावनांचा आदर करावा लागतो. आणि मला असं वाटतं की वरच्या पट्ट्यात आपण बघतो ना, फार हे आहे, म्हणजे खूपच संवेदनशील विषय आहे हा. जेवढा म्हणजे महाराजांना अक्षरशः देव मानणारी लोक आहेत तिथे. असा अजून पण 2 अनुभव आहेत की दोन म्हणजे अशा लेडीज की ज्या प्रयोग संपल्यानंतर स्टेजवर येऊन अक्षरशः म्हणजे ढसढसा रडत होत्या. आहेत तसे व्हिडिओ, इतक्या रडत होत्या की म्हणजे त्यांना शेवटी मग अगदी जवळ घेऊन त्यांचं सांत्वन करून, पण इतकं समरसता. आणि अर्थातच कानेटकरांचं लेखन आहे ते इतकं प्रभावी आणि इतके दर्जेदार डायलॉग आहेत की असं म्हटलं जातं कानेटकरांच्या बाबतीत की कानेटकरांची नाटकं करायची आहेत तर त्या कलाकाराने श्वासाचं नियंत्रण कसं करायचं हे आधी शिकलं पाहिजे, तरच तुम्ही ते डायलॉग डिलिव्हरी करू शकता, अन्यथा नाही. आणि त्यामुळे ते अतिशय प्रभावी तर आहेतच डायलॉग. आणि ते सगळं चित्र उभं राहिलं की इतकी इन्व्हॉल्वमेंट होते त्याच्यामध्ये प्रेक्षकांची की मला 2 अनुभव असे आले की बेळगावला आमचे सलग एकामागून एक 2 प्रयोग होते आणि तिथे अशाच एक होत्या, त्या आल्या आणि त्यानंतर त्यांना रडू आवरत नव्हतं. म्हणजे मग त्यांना जवळ घेऊन त्यांचं सांत्वन करावं लागलं. त्यांनी आपली म्हणजे काय एवढं रडू आलं. शेवटचा जो प्रसंग आहे कैदेतला की जिथे महाराज कैदेत पडलेले आहेत आणि तिथे भासामध्ये येसूबाई साहेब त्यांना भेटायला येतात आणि त्या दोघांमधलं जे वैयक्तिक संभाषण आहे तर ते संभाषण खरंच कुठेतरी अगदी हृदय हिलावून टाकणारं संभाषण आहे. निश्चितपणे ह्याचं आपल्याला म्हणजे वसंत कानेटकरांचंच हे आहे, म्हणजे श्रेय त्यांचे शब्द आहे ना, शब्द ते शब्द तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातात, त्या काळात घेऊन जातात तुम्हाला. आणि प्रसाद पंडित सरांनी याच्यावरती एक आम्हाला छान प्रतिक्रिया दिली होती बेळगावच्या प्रयोगादरम्यान की त्यांनी असं म्हटलं होतं की तुम्ही लोक साहित्य जगलात आणि जर वसंत कानेटकर जर वरून बघत असतील तर मला वाटतं या क्षणाला ते सर्वजण ते तुमच्यावरती पुष्पवृष्टी करत असतील. यापेक्षा दुसरा दुसरं पुरस्कार काय कुठला असू असू शकत शकत नाही. नाही. आणि पोचपावती सुद्धा आहे. त्या सगळ्यांनी तर एक इतिहास रचूनच ठेवलाय. तुम्ही जी मोठमोठी नावांचा उल्लेख करताय, पण त्याबरोबर तुमचं सुद्धा श्रेय आहे, तुमची सुद्धा मेहनत आहे, ते खरंच म्हणजे वाखाणण्याजोगं आहे. पण या बरोबरीनं मला आणखीन जाणून घ्यायचं आहे ते म्हणजे आता मी म्हणते की 100वा प्रयोग तुमचा आता होतोय किंवा होणार आहे, आपण सहज बोलून जातो, पण त्या अगोदर खूप काही घडामोडी घडलेल्या असतात. सगळ्याच गोष्टी चांगल्या पद्धतीनं असतात अशाही नाही, चढ उतार आपल्या आयुष्यात येत असतात. आणि नाटकासारखी आणि ऐतिहासिक नाटक करणं, मग त्यासाठी आर्थिक बाजू सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं. सगळी सोंग करू शकतो
पैशांचं सोंग सोंग करता येत नाही. सरांनी पण उल्लेख केला की अशी अनेक ऐतिहासिक नाटकं आहेत जी फक्त पैशांच्या अभावी बंद कमतरतेमुळे बंद पडली आहे. तुम्ही हे सगळं कसं सांभाळलं, ते चढउतार काय होते, ती आव्हानं काय होती? मी एक आधी महत्वाचं एक गोष्ट सांगेन सरांच्या आधी. जेव्हा ऐतिहासिक नाटक उभं करायचं असतं त्यावेळी सुरुवातीपासून माझा आग्रह सरांना असा होता की कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. आणि सरांचं एक असं होतं, कारण त्यांची 20 वर्ष नाट्य क्षेत्रात त्यांची गेली होती, दिग्दर्शक अभिनेते म्हणून, आणि मी या क्षेत्रात नवीन होते. पण माझ्या डोक्यामध्ये जर महाराजांचा इतिहास उभा करायचा आहे तर तो तेवढाच वैभवशाली असला पाहिजे, हे गणित माझ्या डोक्यात होतं. आणि त्यावेळी मग जेव्हा जेव्हा मी अशा काही गोष्टी, आपल्या नेपथ्य असेल, रंगमंचावरची व्यवस्था असेल, तर त्याच्यामध्ये मी सरांना नेहमी म्हणायचे की सर नाही कॉम्प्रोमाइज करायचं. आणि कुठेतरी आमचा जो आर्थिक लेखाजोखा होता त्यावेळेचा त्याच्या खूप बाहेर जाऊन ह्याचं बजेट व्हायचं. आणि मग सरांना असं वाटायचं की मॅडम तुम्ही आलात की बजेट फार वाढते, आपल्याला जमणार नाही. मग मी सरांना त्यावेळी सांगायचे की सर नाही, बजेट वाढलं तर वाढू देत, आपल्याला मिळतीलही पुढे, पण जर तो इतिहास मांडायचा तर तो त्याच पद्धतीने मांडला पाहिजे. आणि मग अनेक बदल आम्ही कॉस्ट्युम मध्ये वगैरे, म्हणजे त्यावेळी अगदी वाटतं की आम्ही ज्यावेळी कपडे खरेदी करायचो किंवा त्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, त्यावेळी बजेटच्या बाहेरच्या गोष्टी सुद्धा आम्ही केल्या की नाही तो त्याच पद्धतीने झाला पाहिजे. म्हणजे मला असं आठवतं, म्हणजे पूर्वीची उदाहरणं आपण जर बघितली असतील तर बालगंधर्वांची नाटकं, याची संगीत नाटकं, आणि त्याच्यामध्ये त्यांचा स्वतःचा आग्रह असायचा की नाही भामिनी जर शालूच नेसणार, भामिनी साध्या साड्या नेसून भामिनी येऊ शकत नाही स्टेजवरती. तर तेच असतं प्रत्येक कलाकाराच्या मनामध्ये की आपण जेव्हा एखादी भूमिका, एखादं प्रसंग, आणि 400 वर्षापूर्वीचा काळ उभा करणं कठीण आहे, तर त्या पद्धतीची सर स्वतः आर्टिस्ट असल्यामुळे सरांचे सेट स्वतः तयार करणं, आणि त्याच्यातला त्यांचा हातखंडा होताच, पण मग या बाकीच्या गोष्टी, कॉस्ट्युम असतील, त्या पद्धतीच्या तलवारी, त्या पद्धतीचे सगळे प्रॉपर्टीज तशाच असल्या पाहिजे. तर यावर थोडा कटाक्ष ठेवून आर्थिक जमा खर्चाच्या पलीकडे जाऊन या गोष्टी केलेल्या आहे सगळं. पण एक आमचं प्रेम, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तिरेखेवरती असलेलं प्रेम आणि नेत्रसुख. प्रेक्षकांना काय हवं असतं म्हटलं की तिथे काही करायचं. मी असं काही दिग्गज कलाकार, म्हणजे प्रभाकर फणशीकर असतील तर त्यांचं सुद्धा मी नाव घेईन की त्यांनी गाडी सुद्धा भरलेली आहे, म्हणजे स्वतः. नाट्य प्रवास हा सोपा नाही, एखादा सिनेमा काढणं सोपं होईल, कारण त्याच्या मागे अनेक गोष्टी असतात, अनेक गोष्टी उभे राहिलेल्या असतात. पण नाट्य उभं करणं आणि त्याचे 100 प्रयोग करणं, प्रत्येक प्रयोगाची वेगळ्या अडचणी असतात. मग आर्थिकचा तुम्ही म्हणताय ना तसा खूप, पण मला असं दाखवायचंय, माझं ह्याच्यामागे एकच इंटेन्शन आहे की आम्ही मोठे पैसे म्हणजे, पण आम्हाला स्वतःला दुसरं काहीच व्यसन नाहीये परमेश्वराच्या कृपेने. मग त्याच्यासाठी कॉम्प्रोमाइज करायचं नाही, ते आणायचं, कसं तरी आणायचं, ते उभं करायचं. आणि त्याच्यासाठी माझ्या कलाकारांनी मला खूप साथ दिली, म्हणजे प्रोडक्शनवरती आमच्यावरती प्रचंड विश्वास की काय खरेदी करायचंय, आपल्या सेटसाठी काय खरेदी करायचंय, काय करायचं ह्याच्यातनं हे कसा संसार, याला संसारच म्हणूया आपण, तो संसार कसा उभा करत गेलो ना, याचे खूप किस्से आहेत. पण आर्थिक अडचण नेहमी होती. मला यापुढे असं या माध्यमातून सांगायचं आहे की अनेक आज तसा काही पैसा कमी नाही आहे आपल्याकडे, पण अनेक निर्माते आहेत पण ह्याकडे दुर्लक्ष करतात, कारण तिथे फक्त व्यवहाराचा हिशोब केला जातो. पण जर महाराजांचा आपला वैभवशाली इतिहास जर आपल्याला जगवायचा असेल तर तिथे कॉम्प्रोमाइज करू नये. निर्मात्यांनी पुढे यावं, असली नाटकं पुढे काढावीत आणि या अशा नाटकांना ऊर्जित अवस्था द्यावी. तुम्ही फक्त एक नाटक घेऊन जात नाही, तुम्ही एक इतिहास मांडताय, विचार पुढे घेऊन जाताय आणि पुढच्या पिढीला हा ठेवा देताय, वारसा देताय विचारांचा. ती फार महत्वाची बाब आहे. पण त्या दरम्यान असे काही प्रसंग घडले असतील जिथं तुम्हाला पूर्णतः कोलमडून गेल्यासारखं वाटलं असेल, असंही काही झालं असेल? बरेच प्रयोग सुद्धा आहेत. बऱ्याच ठिकाणी मग त्याची कारणं काही असतील, पण बऱ्याच ठिकाणी आम्हाला अक्षरशः तुम्ही जो शब्द वापरला कोलमडणे, त्या एका क्षणाला वाटलं की नको थांबूया आपण. हे म्हणजे एक क्षण असं वाटून जायचं की सगळी सोंग माणूस आणू शकतो पण पैशाचं सोंग आणू शकत नाही, कसं करायचं, काय करायचं. तिथे मी हेच उल्लेख करेन की कुठल्या कलाकारांनी मला हे नाही केलं की मला हे हवंय, मला ते हवंय, असं नाही, म्हणजे मी येऊ शकत नाही, अशा पद्धतीने करूया आपण, चला करूया, असं सगळे एक दिलाने आणि एका मनाने. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो म्हणजे अशक्य काही नसतं, तुमची इच्छाशक्ती असली पाहिजे, ते शक्य होतं. अगदी त्याच विचाराने आम्ही पुढे गेलो आणि हा विचार आणि हा इतिहास जगापुढे मांडण्यात आम्ही यशस्वी झालो. मला आणखी म्हणजे
आता हा 100वा आपला प्रयोग होतोय. 2-3 महिन्यांपूर्वी आम्ही याच्यावर चर्चा करत होतो की जवळजवळ आताचे ठरलेले प्रयोग होते सगळे आणि 100वा प्रयोग बहुतेक आपला आता येईलच जूनच्या आधी. तर मग आपण कसं करूया, मग तो मुंबईत करायचा, पुण्यात करायचा, असं सगळं आमचं चालू होतं. आणि मग खूप गोष्टी आम्हाला अशक्य वाटत होत्या की आपण इथून उठून जाऊन एवढा मोठा प्रयोग अरेंज करणं, हे कसं करूया. फार कठीण वाटत होतं गोष्ट. पण तेव्हा मनामध्ये आणि मी असंच म्हटलं सरांना की नाही सर, आपण महाराजांचं इतिहास सांगतोय तर महाराज बघतील काय करायचं ते. आणि अगदी नेमकं तसंच झालं. खरं आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणतो की एक अनुभव येणं त्या निष्ठेचा, तर तो असा आला की डॉक्टर्स असोसिएशन मीरा भाईंदरचे जे प्रेसिडेंट आहेत डॉक्टर दीपक जंगम, त्यांनी मला 4 महिन्यांपूर्वी सांगून ठेवलं होतं की 14 मेला महाराजांची जयंती आहे. त्यांनी हा प्रयोग शिवाजी नाट्य मंदिरला आधी पाहिला होता आणि मग त्यांनी तेव्हापासून ते डोक्यात ठेवलं होतं की मला हा प्रयोग एकदा करायचा आहे. तर त्यांनी सांगितलं की हा प्रयोग मला घ्यायचा आहे, आपण 14 मेला करूया का. मी सांगितलं ठीक आहे, ही तारीख मी राखीव ठेवते, आम्ही हा प्रयोग इथेच करू तुमच्यासाठी. आणि मग आमच्या असं लक्षात आलं की अरे हा 99 प्रयोग तर होत आहेत आपल्या आधीच. मग मी त्यांना फोन केला की आमचा प्रयोग बहुतेक 100वा मिरव. त्यांना एवढा आनंद झाला की त्यांनी इतकं परफेक्ट आयोजन, म्हणजे जे आम्हाला उठून तिथे जाऊन करायला लागणार होतं ते सगळं आयोजन त्यांनी, मला वाटतं त्यांचं हाऊसफुल करून त्यांनी, म्हणजे तिकीट विक्री सुद्धा पूर्ण झालेली आहे. मी ह्याच विषयी तुम्हाला आणखीन विचारेन. म्हणजे योगायोग हे योगायोग, आपण म्हणतोय योगायोग. की एकतर शंभूराजांची जयंती आहे, त्यात तुमचा 100वा प्रयोग आहे, आणि दुसरं म्हणजे या सगळ्या वेळी आणखीन एक नाटकाची प्रकाशन सुद्धा संहिता तुम्ही तिथं प्रकाशन होणार आहे. या सगळ्याविषयी काय सांगाल? खूप म्हणजे काही म्हणा तुम्ही, पण ही जी अनुभूती आलेली आहे ती एका आमच्या विचाराला मिळालेलं फळ आहे, आमच्या विचारांचं फळ असं मी म्हणेन की आज निष्ठेचं जे फळ आहे तेच आज घडून आलेलं आहे. 100वा प्रयोग होतोय, दिमागदार प्रयोग होतोय. महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्या प्रयोगाला उपस्थित राहणार आहेत. परिवहन मंत्री आपले प्रतापजी सरनाईक आणि असा एक वेगळा सोहळा होतोय. हे केवळ आणि केवळ मी तर म्हणेन की हे आमचं कर्तृत्व नाही, ही महाराजांची कृपा आहे. महाराजांवरती असलेल्या प्रेमाची ही आणि निष्ठेची आम्हाला पोचपावती आहे. एका प्रयोगापासून ते 100व्या प्रयोगापर्यंत काय मागे वळून बघताना तुम्हाला दोघांनाही वाटतं, जाणवतं? ज्यावेळी शुभारंभाचा प्रयोग झाला आपला सावंतवाडीमध्ये, आणि सरांनी तर मनात आणलं होतं की 1-2 प्रयोग करूया आपण, आणि मग झालं समाधान, एक आपण इथे अशा मृत्यू केल्याचं समाधान. आणि जेव्हा आपल्याकडे कोकणामध्ये पद्धत आहे गाऱ्हाणं घालणे, मग नाटकाच्या आधी गणपती पूजन असतं, आरती होते आणि मग गाऱ्हाणं घातलं जातं. तेव्हा आमच्या शुभारंभाच्या प्रयोगापासून पुढचे काही, म्हणजे पहिला प्रयोग हाऊसफुल झाला, 300-400 लोक प्रयोग परत गेल्यामुळे लगेच दुसरा डिमांड शो लागला, लगेच तिसरा संजू परब साहेबांच्या आणि निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून तिसरा प्रयोगही लागला. त्यावेळी गाऱ्हाणं घातलं जायचं की देवा महाराजा या नाटकाचे 100 प्रयोग होऊ देत. तेव्हा मी मनात अक्षरशः हसायचे की काय गाऱ्हाणं घालतात हे, आणि 100 कुठले होणार या नाटक, अशी माझी खरोखर ही भावना होती. आणि आज ते गाऱ्हाणं किंवा ती खरंच ते फळाला आलंय आणि त्याच्या 100वा प्रयोग होतोय. म्हणजे मागे वळून बघताना तर मला असं वाटतं की अशक्य कोटीतली वाटणारी गोष्ट आज शक्य झाली. 100वा प्रयोग व्हावा अशी इच्छा प्रकट करणारे देवाकडे म्हणजे केळकर म्हणून आमच्या बरोबर होते, प्रल्हाद निराजींची भूमिका करायची. आज दुर्दैवाने ते आमच्यात नाहीये, पण त्यांना फार वाटायचं की या नाटकाचे सर नाही 100 प्रयोग झाले पाहिजे. पण एक मी या ठिकाणी नमूद करेन की हे 100 हा जो प्रवास आहे जिल्ह्याबाहेरचा प्रवास, हे सर्व क्रेडिट मॅडमनं जाते. कारण अक्षरशः कार्याध्यक्ष म्हणून केवळ भूमिका न सांभाळता ह्या गोष्टी सांभाळून इथून हा उलट प्रवास करणं आणि मोठमोठ्या शहरांमध्ये जाऊन तिथे ते मॅनेज करणं, हे करणं, या सगळ्या म्हणजे अक्षरशः झिजलेल्या आहेत त्या 100 प्रयोगासाठी. माझी साथ किंवा प्रयोग आणि कलाकार हे आहेत, पण ते सुद्धा सांभाळणं एक कारण आमच्या प्रोडक्शनला मॅनेजर नाही, आम्हीच मॅनेजर, आम्हीच सगळं, म्हणजे असा हा प्रवास आहे. इंटरेस्टिंग आहे. पण हे बाहेर नेण्याचं पण एक मुख्य कारण होतं. जेव्हा आमच्या रिहर्सल्स चालायच्या त्यावेळी सगळे कलाकारांची जेव्हा आपण भूमिका बघतो की रिहर्सलच्या वेळी मी समजा बाजूला माझा पार्ट नाही आणि सगळ्यांना बघत होते, त्यावेळी मला असं लक्षात आलं की हे सगळे कलाकार इतके चांगले करतायत. विशेषतः मुख्य आकर्षण जी भूमिका आहे की इथे मृत्यू म्हणजे संभाजी महाराज बघायचे आहेत त्यांचं भूमिका,
तर सर ती भूमिका इतकी सहज लिहिलंय आणि त्यांच्यामध्ये जे पोटेन्शियल आहे ते पोटेन्शियल मला असं बघताना वाटायचं की अरे किती पोटेन्शियल आहे या भूमिकेसाठी सरांकडे. आणि कासार सर मगाशी जे बोलले ते आपले ज्यांनी कर्णजी शिर्के आणि कवी कलश अतिशय जाण असलेला कलाकार आहे तो, की स्टेजची इतकी सहजतेने वावर आहे त्यांच्याकडे, इतकी जाण आहे सरांना की ते ज्यावेळी करायची रिहर्सल त्यावेळी मला किती पोटेन्शियल आहे. मग असं प्रत्येकातलं पोटेन्शियल मला दिसायला लागलं आणि माझ्या एक लक्षात आलं की मग इतकं चांगलं पोटेन्शियल असणारी ही टीम आहे आणि इतका सुंदर इतिहास, त्यातून एक उदात्त हेतू आपल्याजवळ आहे काय की पुढच्या येणाऱ्या पिढीला आपण संभाजी महाराजांचा इतिहास सांगायचा आहे. आत्ता दुर्दैवाने मुलं वाचन खूप कमी केलं, म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही या व्यक्तिरेखा वाचत मोठे झालो आणि त्यामुळे त्या अक्षरशः अंगात भिनल्या होत्या आणि म्हणून ते प्रेम होतं त्यांच्याबद्दल किंवा त्यांचे जे काही निर्णय होते ते सगळे आपल्याला समजले आणि आपण आयुष्यात वाटचाल करताना ते आपल्याला उपयोगी पण पडले आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये. पण येणाऱ्या पिढीकडे हे काही नाहीये, कारण दुर्दैवाने ही पिढी वाचत नाहीये. मग एक उदात्त हेतू आहे की हा इतिहास येणाऱ्या पिढीला समजावा, त्यातनं त्यांनी बोध घ्यावा, त्यातनं त्यांनी एक आपला आदर्श ठेवावा महाराजांचा आणि पुढे वाटचाल करावी, जेणेकरून आपण जे बघतोय की सामाजिक समस्या आता आपण आत्महत्या करतात मुलं छोट्या छोट्या कारणांसाठी करतात, मोबाईल टीव्हीच्या आहारी तर गेलेलेच आहेत आणि इतर अनेक गोष्टी आहेत आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत त्या. ह्याच्यातून वाचायचं तर वाचन झालं पाहिजे, वाचन नाही मग वाचनाला पर्याय काय, तर नाटक हे प्रभावी माध्यम आहे आणि त्या प्रभावी माध्यमातून जर हे मुलांपुढे गेलं येणाऱ्या पिढीपर्यंत तर नक्कीच काहीतरी त्यांना यातून सापडेल. कसं होतं, नाटक कलाकार आणि प्रेक्षक याच्यामध्ये कुठलाही आडपडदा नाहीये, कुठलं Retake एडिटिंग नाही. स्क्रीन नाही, तो हार्ट टू हार्ट कनेक्ट होतात कलाकार आणि प्रेक्षक. त्यामुळे नाटकाचा प्रभाव हा निश्चितपणाने प्रेक्षकांच्या मनावर जास्त परिणामकारक आहे. म्हणून म्हणजे आताची तरुणाईनी सुद्धा ना ह्या नाटकाकडे वळलं पाहिजे, इतिहास जाणून घेतला पाहिजे. कारण पालकांनी पाठ्यपुस्तकात दाखवलं तुम्ही पाहिजे मगाशी म्हटल्याप्रमाणे दुर्दैवाने पाठ्यपुस्तकात सुद्धा खूप संक्षिप्त असं आहे. पण जर छत्रपतींचा जर प्रेरणादायी इतिहास जर आपण अनुभवला आणि त्याची जर अनुभूती घेतली तर मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की सुसाईड करण्यासारखे टोकाचे विचार आपल्या युवा पिढीकडे येणार नाही. म्हणजे थोडक्यात येणाऱ्या कुठल्याही परिस्थितीला टोकाच्या सामोरं जाणं. मग 42 दिवस संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, ते जो तो प्रेरणादायी जो इतिहास आहे तो जर आपण अनुभवला, तो जर आपण वाचला तर अगदी आपण क्षुल्लक गोष्टीसाठी आपण जीवन संपवतो, याला काय अर्थ आहे. पण हे नाही दिलं जात आहे. इथे म्हणजे असं वाटतं की काही ज्या गोष्टी होत्या बघा पूर्वी, आजी घरात आई जुन्या जाणत्या माणसाची गोष्ट सांगायची, ती गोष्टी कुठेतरी हरवलेल्या आहेत. त्या गोष्टी पुन्हा सुरू झाल्या पाहिजेत, मुलांवरती हे संस्कार झाले पाहिजेत. तुमचा हा विचार आणि तुम्ही जे आत्ता जे नमूद केलंय तो संदेश फार महत्वाचा आहे. आणि या सगळ्याचाच विचार आपली येणारी पिढी, हे सगळे पालक जे काय त्या पॅरेंटिंग वगैरे सुरू झाले, नवीन नवीन कन्सेप्ट, म्हणजे हे शिकवावं लागतंय. पॅरेंट्सना पॅरेंटिंग कसं करायला हवं हे शिकवावं लागतंय. ते कदाचित ह्या 2-3 गोष्टी वाचल्यानंतर स्पष्टता येऊ शकते प्रत्येकामध्ये. निश्चित दाव्याने सांगतो की शिवचरित्राचा अभ्यास जर केला तर त्या माणसाला कुठेच आयुष्यामध्ये अपयश येणार नाही आणि आलेल्या अपयशातून खचून न जाता तो सामोरं जाऊन निश्चितपणे शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रात आहे, संभाजी महाराजांच्या चरित्रात आहे. मग आपलं असं झालं की तुझं आहे तुझ्यापाशी आणि जागा असं कुठेतरी शोधण्याचं हे होतंय ना, ती खूप वाईट वाटतंय. म्हणून आम्ही तर हा प्रवास त्याच्यासाठी अधिक, कारण मॅडम डॉक्टर आहेत पेशाने, त्यांचा व्यवस्थित चाललेला आहे. दुसरे आमचे कासार सर ते प्राध्यापक आहेत. ही सगळी माणसं स्वतःच्या व्यवसायामध्ये स्वतःच्या पेशाने व्यवस्थित सेटल्ड आहेत. पण एक हा विचार, हा इतिहास जनतेपुढे मांडावा आणि त्याची मला एक पुण्याच्या प्रयोगाच्या दरम्यान आपले सिने दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी एक भाष्य आठवतंय की इतिहास जरी माहिती असला तरी तो वारंवार अधोरेखित करायचा आहे. येणाऱ्या वारंवार त्याचं हॅमरिंग झालं पाहिजे, वारंवार ते मुलांना तुम्ही सांगितलं पाहिजे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची गरज आहे. आणि मी खरंच सांगतो की अशा नाटकांना किंवा अशा सिनेमांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. कारण आता वाचन करून मुलांच्या मस्तकात, म्हणजे पुस्तकातून मस्तकात येईल असे काय आता दिवस दिसत नाहीयेत. मग ह्या माध्यमातून काय सोशल मीडियाने सगळं जाम करून टाकलंय, त्यामुळे ते पुस्तक कुठेतरी वाचायला पाहिजे. पण एक मुद्दा आणखीन राहिलाय, तो म्हणजे तुम्ही असा एक प्रसंग सांगितला होता, जसं तुम्ही आता सकारात्मक बाजू सांगितलाय, कोलमडून पडल्यानंतर पुन्हा उभं राहणं तुम्ही सांगितलं. पण धमक्यांचे सुद्धा प्रकार झाले, ते सुद्धा गैरसमजातून ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. कारण कुठल्या माध्यमातून कुठल्या परिस्थितीतून तुम्ही 100वे प्रयोग करताल हे समजणं फार गरजेचं आहे.
ह्या मुद्द्यावर मी असं बोलेन तर काय आहे म्हणजे समोरचा माणूस एखाद्या विषयाकडे कशा नजरेने बघतो हा खूप मॅटर करतो विषय. कारण धमक्या छत्रपती संभाजी महाराजांचं मी मगाशीच म्हटलं की 108 नाटकं म्हणजे कचऱ्यातच गेलेली आहेत ती. कारण त्या काळात काही इतिहासकारांनी काही नाटककारांनी ती त्यांची जी व्यक्तिरेखा बनवलेली आहे ती वेगळी आहे आणि हे समकालीन लेखन आहे त्यावेळेचं. आणि त्यावेळी काही गोष्टी त्याच्यामध्ये म्हणजे अशा आणि तशा अशा आहेत, पण महाराजांच्या प्रेमापोटी आम्ही त्या गोष्टी पुढे आणलेल्या नाहीत. पण ॲज अ संहिता म्हणून जर घ्याल तर त्याच्यात काही उल्लेख आहेत. ते उल्लेख आजच्या पिढीला ते मानवणारे नाही आहेत ना. मग त्या उल्लेखावरून काही राजकारण करत काही माणसं म्हणजे तो एक वेगळाच विषय असतो की नाही आम्ही प्रयोग बंद पाडणार आहोत, तिथे मग असं होणार आहे, म्हणजे तिथे तसं होणार एक प्रयोग होता आमचा आणि त्याचं तयारी चालू असताना अगदी म्हणजे आता प्रयोग सुरू होणार आहे आणि त्या दरम्यान मला एक फोन आला पुण्याच्या प्रयोगाच्या आधी की तुमचा हा प्रयोग आहे तर हा प्रयोग आम्ही बंद पाडणार. आम्ही म्हणजे अशा शब्दात होतात त्या मला फोन की आम्ही राडा करणार आहोत. तर मी त्यांना विचारलं कशासाठी तुम्ही राडा करणार आहात. तर त्यांनी सांगितलं की नाही ते मग संभाजी महाराजांचं असं असं या नाटकात दाखवलंय आणि आम्ही ते चालू देणार नाही आणि आम्ही संभाजी महाराजांवर प्रेम करणारी लोक आहोत. मी त्यांना सांगितलं की संभाजी महाराजांवर तुमचं प्रेम आहे, त्याहीपेक्षा मला वाटतं आमचं 10 पटींनी जास्त प्रेम आहे, म्हणून तर आम्ही हा इतिहास सांगतोय आणि करतोय तो. तर मी त्यांना असं सांगितलं की तुम्ही पहिल्या रांगेत येऊन बसा आणि ते पूर्ण नाटक बघा, कारण आम्हाला स्वतःलाच आवडणार नाही की संभाजी महाराजांची कुठेतरी निगेटिव्ह किंवा संभाजी महाराजांना गालबोट लागण्यासारखं काहीतरी आमच्या नाटकातून जावं हे आम्हाला स्वतःलाच वाटत नाहीये. सरांनी तर काटेकोरपणे तो भाग वगळलेला आहे त्यातला, तुम्ही येऊन बघा. आणि तो प्रयोग झाल्यानंतर त्यांनी मला फोन करून कळवलं की खूप सुंदर प्रयोग होता आणि असं काहीच मॅडम दिसलं नाही त्याच्यामध्ये. म्हणजे लिखाण करताना निगेटिव्ह, आता समजा आपल्याला एखादी निगेटिव्ह भूमिका 400 वर्षापूर्वी कोणीच पाहिलेलं नाहीये. अंधार आहे तर दिवस आहे, बरोबर. दिवस आहे तर अंधार आहे, बरोबर ना. पण तो विषय म्हणजे मी मगाशीच बोललो त्याच्या कुवतीचा प्रश्न आहे. पण आणि ऐतिहासिक लेखन पण काय झालंय, काही बखरकारांनी हा. असं लिहिलंय, हो, काहींनी हो. तसं लिहिलंय, त्याचा एक पण परिपाक म्हणून आपल्याला ती एक बुद्धी संहिता आहे. येते. 14 वर्षाचा बालक जर समजा संस्कृत मध्ये बुधभूषण सारखा ग्रंथ ग्रंथ लिहू लिहितो. शकतो, तो कसा असेल ह्याची कल्पना आपण त्या अँगलने गेल्यानंतर तुम्हाला सगळी उत्तरं मिळतील. 7-8 भाषा त्यांना संस्कृत 14 पडली होते. भाषेवरती हा, प्रभुत्व प्रभुत्व होतं. इंग्लिश होतं भाषा त्यांचं. त्यावेळी संभाजी महाराज बरोबर. बोलायचे आणि त्यांचं एक एक चरित्र जर तुम्ही वाचनाला घ्याल ना तर ह्या सगळ्या गोष्टी पुसल्या जातील. फक्त नक्कीच. विषय एवढाच आहे की त्याचा अभ्यास न करता तिथे भाष्य करणं. हम्म. आणि अशामुळे काय झालंय, आता डिजिटल दुनियामध्ये सगळं ते व्ह्युअर्स मिळवण्यासाठी म्हणा, आणखी काय म्हणा, मग ते वेगळं असं नाही करून उपयोगाचं. माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने त्याचा योग्य विचार करावा, योग्य अभ्यास करावा. आणि माझ्या माहितीप्रमाणे तर सरांनी जे पहिलं महानाट्य उभं केलं शिवरत्न संभाजी, त्यामध्ये चर्चेदरम्यान सरांनी मला हेच सांगितलं होतं की संभाजी महाराजांचा एक वेगळा अँगल, की किती पराक्रमी, शौर्य आणि हे सगळ्या बाजू मला मांडायच्या, ज्या इतर संहितांमध्ये काही निगेटिव्ह पण आल्या बाजू, तर त्या सगळ्या पुसून टाकायच्या आहेत मला. आणि त्या अनुषंगाने सरांनी माझं ते म्हणणं लिखाण एकच आहे केलं. की आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य म्हणजे औरंगजेबाचं साम्राज्य. हो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा तो कधी दख्खनमध्ये आला नाही, खाली आला नाही, त्याला काय गरज वाटली नाही त्यांनी त्याला. भाग पाडलं यायला. संभाजी महाराज ज्यावेळी राजे झाले त्यावेळी त्याला खाली यावं लागलं आणि अखेर शेवटी दुर्दैवाने त्याची इथेच कबर खोदावी लागली. हो. हे अपयश आहे त्याचं आणि हे यश राजांचं आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं. केवढं मोठं नियोजन होतं त्यांचं. म्हणजे या एका एवढ्या मोठ्या बलाढ्य साम्राज्याला 22 दिवसात गोवा हे करून त्यांनी हे केलेलं संभाजी महाराज. त्यांच्या पराक्रम म्हणजे 140 लढाया, आता ग्रेनिश बुकने सुद्धा, म्हणजे त्यांच्या पराक्रमाला सीमाच नव्हती संभाजी महाराजांच्या. खरं तर त्यांचा पराक्रम सांगताना, बोलताना आणि इतिहास दाखवताना कुठेतरी आपणच कमी पडतो. पडतो. पण तुमच्या माध्यमातून आज एक संत सुरुवात झाली परंपरा आहे, आहे. संत बरोबर. परंपरा आहे. संभाजी महाराजांनी सुरक्षित केलेलं आहे त्यांना. एवढ्या मोठ्या विचाराचा माणूस तो कसा असेल. खरं तर आपण किती बोललो या हा, विषयावर, नाही, ते ते पुरेसं नाही होणार. पुरेसं नाही आता होणार आपण आहे. आपल्या मुलाखतीच्या शेवटच्या भागाकडे येऊया. अर्थात आता 100वा प्रयोग आहे, त्यात एका नवीन संहितेचं प्रकाशन होत आहे, एक नवीन सुरुवातही या माध्यमातून केली जाणार आहे आणि एक दिमागदार सोहळा होणार आहे या बरोबर. निमित्तानं. तर या निमित्तानं तुम्ही काय आवाहन कराल तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना, चाहत्यांना, इतिहासप्रेमींना, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज प्रेमींना?
काय सांगाल? खूप दिमागदार सोहळा होतोय. म्हणजे आयुष्यात खूप काही केल्याचं एक समाधान, म्हणजे खूप आनंद, म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही असा आनंद आहे. नरसिंह शिवराय ही संहिता सुद्धा मांडण्याचा प्रयत्न मी तसाच केलेला आहे. अर्थात त्या संहितेमध्ये सुद्धा मॅडमांचा इतिहासाचा अभ्यास मला पूर्णपणे उपयोगी ठरलेला आहे. पण मला त्या ठिकाणी म्हणजे अफजल खान वध ह्या विषय अनेक नाटकं आहेत, अनेक पुस्तकं आहेत, पण मला तिथे एक गोष्ट वेगळी अधोरेखित करायची होती आणि त्यासाठी मी त्या नाटकाचा घाट घातलाय. खरं तर कोणी म्हणेल की काय आहे तो विषय, अफजल खानाचा वध केलाय, वाघनखं सगळ्यांना माहिती आहे. मला वेगळं सांगायचं. निश्चयाचा महामेरू बहुतजनांचे आदरू. छत्रपती शिवाजी महाराज निश्चयाचा महामेरू का म्हटलेलं आहे? तर सामान्य जीवन ज्यावेळी तुम्ही तिथे लावता ना त्या विषयाला, त्यावेळी तुम्हाला हे सगळ्याची उत्तरं येतात की स्वराज्यावर संकट आलेलं आहे, अफजल खानाचं सारखं संकट आलेलं आहे, अक्षरशः बकासूर तो गिळायलाच आलेला आहे, आपला देव धर्म पंढरपूरचा विठोबा हे ते सगळं भवानी सगळ्यावरती वार झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये किती द्विधावस्था महाराजांची जेवढी, महाराजांची लाडकी पत्नी सईबाई साहेब अंथरुणावरती होत्या, अक्षरशः मृत्यूशय्यावरती होत्या. अशा वेळी एका माणूस काय विचार करेल की ते सगळं बाजूला ठेवा, आधी मी माझं बघतोय कुटुंबाचं काय ते, आणि नंतर मी त्याच्याकडे म्हणजे राजा कसा असावा, म्हणजे राजा ही बिरुदावली जर मिरवायची असेल तर राजा कसा असावा, तर तिथे एक मूर्तिमंत उदाहरण ते सगळं बाजूला ठेवलंय महाराजांनी. आपली बायको गेली आहे सगळं, आणि त्याच वेळी एवढं मोठं राज्यावरचं संकट त्यांनी दूर केलेलं आहे. मला ही गोष्ट अधोरेखित करायची की निश्चय कसा असावा माणसाचा. मग तिथे काही झालं त्यांनी मागे हटता कामा नये. कर्तव्याला महाराजांनी हेच सांगितलेलं की तुम्हाला जे काय करायचं 100% करा, तुम्हाला जे काय करायचं. आता बघा, खोटं बोलणं हा विषय, छत्रपती संभाजी महाराजांना जर सुरक्षित ठेवायचं असेल तर ते मथुरेत त्यांचा काळ झाला, त्यांचं 12वं सुद्धा घातलं गेलेलं आहे. मग का केलेलं आहे? म्हणजे त्या परिस्थितीला अनुसरून तसं वागावं लागलेलं आहे ना. म्हणूनच मगाशी मी म्हणालो की शिवचरित्रामध्ये ही सगळी ताकद आहे. कारण प्रभू श्री रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्ण यांचा योग्य मिलाप जर कुठे असेल तर तो शिवचरित्रामध्ये आहे. आणि शिवचरित्र जर तुम्ही अभ्यासलं तर निश्चितपणे येणारी पिढी सुद्धा खूप छान अशी निर्माण होईल. तर तो एक विषय आहे आणि हा दिमागदार सोहळा होतोय, त्याचा आनंद आहे. आणि ती संहिता सुद्धा पुढे लोकांनी त्या संहितेवरती प्रेम करावं. मला या संहितेबद्दल आणखीन एक गोष्ट सांगायला आवडेल की जशी शिवाजी महाराजांची ही बाजू दाखवलेली आहे की कर्तव्याला सामोरं जाणं, निश्चयाला एकदम ठाम असणं, वैयक्तिक आयुष्यामध्ये कितीही दुःख येऊ पराकोटीचं, पण आपलं कर्तव्य आणि आपली रयत सांभाळणं हे महाराजांच्या त्या प्रसंगांमधून दिसतं. तसंच जिजाऊ साहेब ज्यांनी एवढा अलौकिक पुत्र आपल्या महाराष्ट्राला दिला की ज्याने स्वराज्य निर्मिती केली, पण मग ही स्त्री कशी असेल? म्हणजे जिजाऊंचा आपण सगळा काळ बघतो पुढचा, पण खूप जणांना अजूनही माहिती नाहीये की शहाजीराजे जिजाऊंच्या पूर्वीचा काळ. मग त्या काळामध्ये मग का म्हणून जिजाऊंना पण वाटलं की माझ्या मुलाला एकुलता एक, कारण आपल्याला बऱ्याच जणांना माहिती नाही की शिवाजी महाराजांचे मोठे भाऊ होते संभाजीराजे, ते कनकगिरीच्या लढाईमध्ये मारले गेले. मग एक पुत्र आपला लढाईमध्ये कामी आलेला आहे आणि त्यानंतर आपला हा एकच पुत्र आपल्याकडे आहे आणि तरी सुद्धा या पुत्राला आपण पणाला लावतोय. एक आई म्हणून जर आपण विचार केला एखाद्या स्त्री मनाचा तर कठीण होतं त्यांच्यासाठी हे फार. मग हे असं असताना सुद्धा त्यांनी का हे सगळं केलं असेल? मग त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे? जिजाबाई का उद्युक्त झाल्या, कुठल्या विचारांनी उद्युक्त झाल्या आणि त्यांनी काय काय सोचलं आणि काय काय बघितलं, तर हा जो मागचा इतिहास आहे तो या नरसिंह शिवरायमध्ये आपण सगळा मांडण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्याचबरोबर एक आई आणि मुलगा ही जी हळवी बाजू आहे की जिजाऊ साहेब आणि शिवाजी महाराज, तर त्यांच्यातली हळवी बाजू वैयक्तिक आयुष्यातली ती सुद्धा कुठेतरी प्रेक्षकांना माहिती व्हावी. कारण आपण जेव्हा अशी लार्जर दॅन लाईफ कॅरेक्टर्स बघतो महाराजांसारखी, जिजाऊंसारखी, त्यावेळी प्रत्येक जण म्हणतो हा ते शिवाजी महाराज होते म्हणून त्यांनी केलं, हा त्या जिजाऊ होत्या म्हणून. असं नाही आहे. हे प्रत्येक जण आयुष्यामध्ये आपल्या करू शकतं जर त्यांची तशी विचारांची बैठक पक्की झाली किंवा असे काही प्रेरणादायी आदर्श त्यांच्या समोर असतील आपल्या समोर, तर आपणही आयुष्यामध्ये तसं त्या पावलावर चालू शकतो. मी मगाशीच तुम्हाला म्हणतो की आजीच्या गोष्टी हरवलेल्या आहेत समाजामध्ये. आजीच्या गोष्टी हरवल्यात. म्हणजे नरसिंह कोण होता, हिरण्यकश्यप कोण होता, भस्मासूर कोण होता, शंकर कोण होता, ह्या ज्या गोष्टी आहेत ना पुराणातले, आपण त्याला आता पुराणातली वांगी सुद्धा म्हणतात, पण ह्या गोष्टी हरवलेल्या आहेत. पण
छत्रपती शिवाजी महाराज कोणत्याही युनिव्हर्सिटीमध्ये शिकले नव्हते, त्या ह्या पुराणाच्या जीवावरतीच शिकले होते, जिजाऊन गोष्ट. आणि मग जर अफजल खानाचा वध करायचा असेल तर प्रेरणा कुठून घ्यायची, तर ती आपल्या पुराणातून घ्यायची. नरसिंह वाघा, मग नरसिंह, हिरण्यकश्यपी ह्या गोष्टीतनं प्रेरणा घेऊन छत्रपतीने बघा ना, म्हणजे ह्या पुराणामध्ये केवढी ताकद आहे. जो राजा निर्माण केला तो राजा 400 वर्ष आपल्या मनावरती अधिराज्य गाजवतोय, ते पुराणातनं शक्य आहे ना. मग ह्या पुराणातल्या गोष्टी कुठेतरी हरवलेल्या आहेत. मग तो आम्ही प्रत्यक्ष स्टेजवरती नरसिंह दाखवतोय. आणि तो नरसिंह कशा पद्धतीने हिरण्यकश्यप या राजाला, मदंत राजाला जसा फाडतोय, तसं मग त्या प्रेरणेतून शिवाजी महाराज म्हणतात की मी अफजल असाच खानाचा अफजल खानाला फाडणार. बरोबर. वध करणार आहे. मग हे किती महत्वाचं आहे हे पण त्याच्यात अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. आणि उत्सुक आहोत आम्ही हो. सगळ्या गोष्टींसाठी खरं तर. पण आता आपण थोडंसं थांबूया. पुन्हा एकदा आपल्याला संधी मिळेल तेव्हा आपण पुन्हा गप्पा नक्की करणार आहोत. एकच मी हो. मानतो की आम्ही ह्या भूमिका साकारतो आहोत की आम्ही हा इतिहास मांडलेला आहे, याचा अर्थ असा नव्हे की आम्ही कोणीतरी मोठे आहोत. कारण आम्ही त्या महाराजांच्या प्रती खूप छोटी माणसं आहोत, पण आम्ही एक प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. कधीतरी कुठेतरी आमच्या वागण्यातनं सुद्धा शेवटी आम्ही माणूस आहोत. त्यामुळे मी आधीच सांगतोय की आम्ही ती व्यक्तिरेखा जगत नाही आहोत, फक्त ती व्यक्तिरेखा आमच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. या सगळ्याचाच सार जर सांगायचा झालेला तर जसं मॅडमनी उल्लेख केला की एक सुपुत्र शहीद झाला, युद्धात गेला, त्यानंतर आपल्या आणखीन एका मुलाला राजा म्हणून तयार करणं आणि तशी शिकवण देणं, त्यांना घडवणं, त्यामुळेच त्या खरं तर जिजाऊ ठरल्या. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी स्वराज्य निर्माण केलं आणि ते निर्माण केलेलं स्वराज्य छत्रपती संभाजी महाराजांनी टिकवलं, त्याची रक्षा केली आणि ते पुढे नेलं सगळ्याचा विचार करून. जसं छत्रपती शिवाजी महाराजांची तत्व होती, शिकवण होती, त्याच्याच वाटेवर चालत त्यांनी ते सगळं जपलं. आता आपलं दुर्दैवी मी पुन्हा एकदा उल्लेख करेन की त्या पद्धतीनं आपण त्यांना न्याय देऊ शकलो नाही, पण ते कमी होणारं नाहीये. तो विचार, ते आचरण, ती शिकवण, ती तत्व ह्या दोन्ही माणसांमुळे, दैवतांमुळे पुढे गेलेली आहे. ते केवळ एका पुस्तकांमध्ये सीमित न राहता, ते केवळ एका चित्रपट, मालिका किंवा नाटकापुरतं न राहता, ते जर आपण आचरणात आणलो तर आत्ताच्या आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या थांबण्यासाठी नक्कीच फायदा होईल. आणि हे महत्त्वपूर्ण काम तुम्ही दोघं करताय, शिवगणेश प्रोडक्शन हे करताय. आणि आता इथं ओशाळ्याला मृत्यूचा 100वा प्रयोग होतोय. असे 1000 प्रयोग या निमित्तानं होऊ देत. आणि नवीन जो तुम्ही घाट घातलेला आहे, एक नवी संहिता तुम्ही घेऊन येताय नरसिंह शिवराय, त्यासाठी सुद्धा तुमच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. आता आपण इथंच थांबूया. तर तुम्ही पाहत होता कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सारलाय. धन्यवाद. धन्यवाद.